नमस्कार शेतकरी मित्र आणि मैत्रिणींनो, डिजिटल शेती शाळेतील सोयाबीन पिकावरील कीड नियंत्रणाची पूर्वतयारी या सत्रामध्ये सर्वांचं स्वागत। आता मला सांगा, सोयाबीन पिकावर येणाऱ्या किडीचं नियंत्रण आपण कधी सुरू करायचं? तुमच्यातले बरेच जण म्हणतील, अहो अजून पेरण्या झालेल्या नाहीत, किडीचं काय बोलायला लागलाय राव? कीड नियंत्रण तर कीड शेतात आल्यावर करायचं, बरोबर? कीडच नसेल तर नियंत्रण कशाचं करणार? बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांचं इथं चुकतं। आपल्याला वाटतं जोपर्यंत पिकावर आळ्या दिसत नाहीत तोपर्यंत आपलं पीक किडीपासून सुरक्षित आहे, पण खरं सांगायचं तर किडीचा अटॅक हा पिकावर आळ्या पडायच्या आधीपासूनच झालेला असतो। तो कसा आणि कधी? तर त्यासाठी आपण किडीविषयी थोडंसं जाणून घेऊ। कोणतीही आळीवर्गीय कीड असो, तिच्या 4 अवस्था असतात: अंडी, आळी, कोश आणि पतंग। या अवस्था म्हणजे किडीचं जीवनचक्र। ते कसं चालतं ते पाहूया। किडीचे जे नर आणि मादी पतंग असतात ना, त्यांचं मिलन होतं। मग मादी आपल्या पिकावर अंडी घालते, या अंड्यातून आळ्या बाहेर येतात आणि या आळ्या आपल्या पिकाला फस्त करून आपल्या भोवती कोश बनवतात। यातले बरेचसे कोश जमिनीत लपलेले असतात, तर काही आपल्या पिकावरच अडकलेले असतात। मग पुढचे काही दिवस या कोशामध्ये किडीचे पतंग तयार होतात। त्यांची वाढ पूर्ण झाली की कोश फोडून हे पतंग बाहेर येतात। या पतंगापैकी काही नर असतात तर काही माद्या असतात। मग पुन्हा या नर आणि माद्यांचं मिलन होतं। मादी पिकावर अंडी घालते आणि या अंड्यातून आळ्या बाहेर येतात। या आळ्या आपल्या पिकाला खातात आणि मग आपल्या भोवती कोश विणून जमिनीत जाऊन लपतात। मग पुन्हा पतंग, पुन्हा अंडी, पुन्हा आळ्या, किडीचं जीवनचक्र हे सुरूच राहतं। शेतातलं पीक गेलं तरी कीड काय जात नाही। म्हणूनच आळीचं हे जीवनचक्र मोडणं गरजेचं असतं। त्यासाठीच किडीच्या वेगवेगळ्या अवस्थेत वेगवेगळ्या उपाययोजना कराव्या लागतात। यातले बरेच उपाय आपण पुढच्या सत्रामध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, पण या उपाययोजनांची पूर्वतयारी मात्र आपल्याला आत्ताच करायची आहे, कारण त्यावरूनच आपलं कीड नियंत्रण संपूर्ण पिकाच्या कालावधीत किती प्रभावी होईल हे ठरणार आहे। लक्षात ठेवा, हे सगळे उपाय वेळच्या वेळी करणं गरजेचं आहे। लग्नाला निघाला आणि बारशाला पोचला असं करून चालणार नाही। एकदा वेळ गेली की गेली, मग पैसा आणि पीक दोन्हीही वाया जाईल। मग तेलही गेलं आणि तूपही गेलं। दुपाटण्यानं कपाळ बडवत बसावं लागेल। पण कपाळ बडवण्याची पाळी आपल्यावर येऊ नये म्हणून या सत्रात आपण बघणार आहोत पेरणीपूर्वीच करायच्या कीड नियंत्रणातील काही बाबी। यालाच आपण म्हणत आहोत कीड नियंत्रणाची पूर्वतयारी, कारण ही तयारी केल्याशिवाय आपल्याला नंतर प्रभावी कीड नियंत्रण करता येणार नाही। या कीड नियंत्रणाच्या पूर्वतयारीतला पहिला मुद्दा आहे नांगरणीचा। नांगरणीमधून काही प्रमाणात कीड नियंत्रण होतं हे आपण पूर्व मशागतीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे। नांगरणी करून आपण शेतात लपलेल्या किडीच्या कोशांचा नाश करू शकतो। तो कसा? तुम्हाला मी सांगितलंय, आधीच्या पिकावर पडलेल्या किडीचे कोश हे जमिनीत लपलेले असतात। जेव्हा आपण कडक उन्हात नांगरणी करतो तेव्हा जमिनीतले हे कोश उघडे पडतात, उन्हात करपून नष्ट होतात किंवा पक्षी त्यांना खातात। शिवाय नांगरणीमुळे हुमणीचंही बऱ्यापैकी नियंत्रण होतं। आता पुढचा मुद्दा, मित्रमैत्रिणींनो, बऱ्याचदा आपल्या पिकावर कीड पडली की आपल्यातले बरेचसे शेतकरी दुकानातून जास्तीत जास्त झाल रासायनिक कीटकनाशक आणतात आणि पिकावर फवारतात। अनेक शेतकरी कीटकनाशक फवारताना अजिबात काळजी घेत नाहीत, कसलंही संरक्षण वापरत नाहीत। त्यामुळे ते फवारणी करणाऱ्यालाही अतिशय धोकादायक ठरू शकतं। शिवाय आपण कीटकनाशकांना औषधं म्हणतो, पण त्यामध्ये विषारी घटक असतात जे पिकात प्रवेश करू शकतात आणि पिकामार्फत किंवा फवारताना आपल्या शरीरातही प्रवेश करू शकतात। त्यांचे आपल्या शरीरावर फार वाईट परिणाम होण्याची शक्यता असते। मग यावर उपाय काय? यावर उपाय आहे जैविक कीटकनाशकांचा।
जैविक कीटकनाशकं म्हणजे निसर्गातल्याच वनस्पती, बुरशा आणि सूक्ष्मजीव यांचा वापर करून बनवलेली कीटकनाशकं. त्यामध्ये कोणतीही हानिकारक रसायनं नसतात. आता त्यातली बुरशी आणि सूक्ष्मजीवांची कीटकनाशकं ही आपल्याला बाजारात मिळतात. पण मित्रांनो, दोन खूप प्रभावी कीटकनाशकं आहेत जी आपण घरच्या घरी तयार करू शकतो आणि ती सुद्धा फुकट. ती म्हणजे निमार्क म्हणजेच निंबोळ्यांचा अर्क आणि दुसरं आहे दशपर्णी अर्क म्हणजे 10 प्रकारच्या वनस्पतींच्या पानाचा अर्क. आता काय होतं, आपण फवारणीला सुरुवात करतो तेव्हा आपल्याकडे ही कीटकनाशकं नसतात, कारण ती बनवायची तयारी आपण केलेलीच नसते. ही तयारी आपल्याला आधीपासूनच करावी लागते, तरच ती ऐन वेळेला आपल्या फवारणीसाठी मिळू शकतात. पहिल्यांदा बघू निमार्कसाठी काय काय पूर्वतयारी करावी लागेल. निमार्क बनवण्यासाठी आपल्याला लागतात निंबोळ्या. मला वाटतं महाराष्ट्रात असं एकही गाव नसेल जिथं कडुलिंबाची झाडं नाहीत. तुम्ही मे महिन्यात या लिंबाच्या झाडाखाली उभं राहा आणि जमिनीवरून फक्त एक नजर फिरवा, तुम्हाला निंबोळ्याचा खच पडलेला दिसेल. आपल्याला निमार्कसाठी फक्त या निंबोळ्याच लागणार आहेत, बाकी काही नाही. आता मला सांगा, या निंबोळ्या गोळा करणं अवघड आहे का? आता मे महिन्याची सुट्टी आहे, मुलांनाही निवांत मोकळा वेळ आहे, त्यांनाही निंबोळ्या गोळा करायला घेऊन जा ना. असली कामं करताना मुलंही खूप खुश होतात. हसत खेळत एका दिवसात काम होऊन जाईल आणि एक मस्त फॅमिली पिकनिकही होईल. पण हे सगळं सोशल डिस्टन्सिंग पाळून करा बरं का, म्हणजे मजा येईल आणि कामही होईल. एका एकराला साधारण 40 ते 50 किलो निंबोळ्या पुरे झाल्या. आपण जेव्हा पुढं पिकावर फवारण्यासाठी निमार्क बनवणार आहोत तेव्हा आपल्याला याच निंबोळ्या वापरायच्या आहेत. निंबोळ्या आत्ताच गोळा करून ठेवल्या तर निमार्क बनवताना ऐन वेळेला निंबोळ्या शोधण्यासाठी धावाधाव करावी लागणार नाही. निंबोळ्यापासून निमार्क कसा बनवायचा हे आम्ही तुम्हाला पुढच्या सत्रामध्ये सांगूच. दशपर्णी अर्काचंही तसंच असतं. फरक इतकाच आहे की दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी 1 महिनाभर वेळ लागतो. म्हणजे आपण पेरणीच्या आधी काही दिवस जर दशपर्णी अर्क बनवायला घेतला तर पहिल्या फवारणीच्या वेळेपर्यंत तो तयार झालेला असेल. मित्रांनो, इथं लक्षात घ्या, दशपर्णी अर्क तयार करण्याचे काम हे गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन करावे. म्हणजे यासाठी लागणाऱ्या 10 वनस्पतींचा पाला गोळा करणे सहज शक्य होईल आणि सगळ्यांचे कष्ट व वेळही वाचेल. आता आपण 200 लिटर दशपर्णी अर्क तयार करण्याची प्रक्रिया पाहणार आहोत. हा अर्क 40 एकर क्षेत्रावरील सोयाबीनसाठी पुरेसा आहे. चला दशपर्णी अर्क कसा बनवायचा ते पाहूया. दशपर्णी अर्क हा 10 वेगवेगळ्या वनस्पतीच्या पाल्यापासून बनवला जातो. विशेष म्हणजे या अशा वनस्पती आहेत ज्यांचा पाला आपली पाळीव जनावरं खात नाहीत. या कोणत्या वनस्पती आहेत ते बघू. पहिली कडुलिंबाचा पाला 5 किलो, करंजाचा पाला 2 किलो, निरगुडीचा पाला 2 किलो, टणटणी म्हणजेच आपण घाणेरी म्हणतो ना तिचा पाला 2 किलो, सीताफळाचा पाला 3 किलो, रुईचा पाला 2 किलो, पपईचा पाला 2 किलो, मोगली एरंडाचा पाला 2 किलो, लाल कन्हेरीचा पाला 2 किलो, गुळवेलाचा किंवा पांढऱ्या धोत्र्याचा पाला 2 किलो. मित्रमैत्रिणींनो, असं होऊ शकतं की या 10 वनस्पतीपैकी काही वनस्पतींचा पाला हा तुमच्या गावाच्या परिसरात उपलब्ध नाही. अशा वेळी काय करायचं? अशा वेळी इतर कोणत्याही वनस्पती ज्यांना आपली पाळीव प्राणी खात नाहीत त्या आणून तुम्ही मिक्स करू शकता. आता आपल्याला काही अतिरिक्त साहित्य लागेल. गाईचं शेण 5 किलो, गोमूत्र 10 लिटर, 200 लिटर क्षमतेचा बॅरल किंवा टाकी चालेल, पाणी साधारण 170 लिटर, मोठा खलबत्ता किंवा पाटा वरवंटा आपला जुना असतो ना तोही चालेल, हिरव्या मिरचीचा ठेचा 2 किलो, लसूण ठेचा अर्धा किलो. आता हे सगळं साहित्य जमवल्यावर आपण अर्क तयार करू शकतो. कसा बघा. अर्क तयार करण्याची पद्धत. हा अर्क तयार करण्यासाठी एखादी सावलीतली जागा निवडा. उन्हात हा अर्क अजिबात तयार करायचा नाही. सर्व 10 प्रकारचा पाला हा खलबत्त्यात किंवा पाटा वरवंट्यावर चांगला कुटून बारीक करून घ्या. बारीक केलेला सर्व पाला हा बॅरलमध्ये टाका आणि त्याच बॅरलमध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण ठेचा,
शेण, गोमूत्र हे सगळं मिक्स करून घ्या. हे बॅरलमध्ये पाण्यासोबत एकत्र करून ढवळून त्याचं मिश्रण तयार करा. आता हे मिश्रण आपल्याला पुढचे 30 दिवस गोणपाटानं झाकून सावलीत ठेवायचं आहे. दररोज त्याला दिवसातून 3 वेळा काठीने ढवळायचं आहे. या 30 दिवसामध्ये जनावरे तसेच लहान मुले दशपर्णी अर्काच्या बॅरलजवळ जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी. इतकं केलं की या 30 दिवसामध्ये ते मस्तपैकी आंबेल आणि आपला दशपर्णी अर्क तयार होईल. आणि जेव्हा आपल्याला त्याची गरज असेल बरोबर त्याच वेळेपर्यंत तो तयार झालेला असेल. इथे एक महत्त्वाचं सांगतो, हा तयार झालेला दशपर्णी अर्क 6 महिने टिकतो. त्यामुळे तो पेरणीच्या साधारण 1 आठवडा आधी करायला घ्या. म्हणजे तो तुम्ही खरीप आणि रब्बीतही वापरू शकता. उगीच 2-3 महिने ॲडव्हान्स तयार करून ठेवू नका, नाहीतर परत एक्सपायर होईल, कारण तो फक्त 6 महिने चालतो. आता तयार झालेला दशपर्णी अर्क कसा, कधी आणि किती प्रमाणात फवारायचा हे आम्ही तुम्हाला नंतर म्हणजेच फवारणीची वेळ आल्यावर सांगूच. मित्रमैत्रिणींनो, हे झालं निमार्क आणि दशपर्णी अर्काचं. पण कीड नियंत्रणाच्या पूर्वतयारीमधला अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सापळा पिकं. एरवी आपण जेव्हा कीड नियंत्रणाचा विचार करतो तेव्हा किडीला मारायचो हा एकच विषय आपल्या डोळ्यासमोर असतो. पण किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला काही चतुर उपाय करता येतात. आता कुठलीही कीड असली तरी तिला फक्त एकच पीक आवडतं असं नाही. मुख्य पिकासोबतच किडीचं अजूनही काही आवडतं खाद्य असतं. आपल्याला नाही का भाजीबरोबर लोणचं, चटणी खायला आवडते. किडीचंही तसंच आहे. तिला खायला, अंडी घालायला मुख्य पिकाबरोबर इतर काही पिकंही आवडतात. आता या पिकांचा कीड नियंत्रणासाठी कसा उपयोग होतो? जेव्हा कीड आपल्या पिकावर अटॅक करायला येते तेव्हा तिला समोर 2 पर्याय दिसतात, सापळा पीक आणि आपलं सोयाबीन. ही सापळा पिकं आपल्या सोयाबीनपेक्षा जास्त लुसलुशीत आणि आकर्षक असतात. त्यामुळे कीड त्यांच्याकडे मस्तपैकी आकर्षित होते आणि मुख्य पिकापासून लांब राहते. म्हणूनच या पिकांना सापळा पीक असं म्हणतात. किडीला जणू सापळ्यातच अडकवणारी ही पिकं आहेत. काही भागामध्ये अशी पिकं लावण्याच्या पद्धतीला मोगन पद्धत असंही म्हटलं जातं. आता मी तुम्हाला 2 उदाहरणं देतो. सोयाबीनची पेरणी करताना पिकाच्या बाहेरच्या बाजूनं म्हणजेच बांधावर एरंड लावला तर सोयाबीनवर येणाऱ्या उंटअळीच्या, पाने खाणाऱ्या अळीच्या पतंगाला एरंडाच्या पानाच्या खालच्या बाजूला अंडी घालायला आवडतात. मग एरंडावर अंडी किंवा अळी दिसताच आपल्याला धोक्याची पूर्वसूचना मिळते. मग ज्या पानावर या अळ्यांनी अंडी घातली आहेत ती पानं खुडून टाकायची आणि त्यांना पाण्यात बुडवून ठेवायचं, म्हणजे ही अंडी नष्ट होतात. मग अळ्यांच्या प्रजननाला आळा बसतो आणि मुख्य पीक म्हणजेच आपलं सोयाबीन वाचण्यास मदत होते. त्याचबरोबर सोयाबीनमध्ये मका विस्कुटून लावला तर रस शोषणाऱ्या किडी, पाने कुरतडणाऱ्या अळ्या पहिल्यांदा मक्यावर हल्ला बोलतात आणि त्यामुळे सोयाबीन वाचतं आणि आपल्याला किडीचा हल्ला झाल्याची पूर्वकल्पनाही मिळते. या किडीवर नेमके कोणते उपाय करायचे हे आम्ही तुम्हाला कीड नियंत्रणाच्या पुढील सत्रामध्ये सविस्तर सांगू. शिवाय एकदा रस शोषणाऱ्या किडींची चाहूल लागताच त्यांना खाण्यासाठी ढाल्या किडीसारखे मित्र किडेही आपोआपच शेतात येतात. तेही आपल्याला कीड नियंत्रणात मदत करतात. शिवाय शेतात आळीवर्गीय किडींना खायला येणारे जे पक्षी असतात ना, त्यांना मक्याच्या ताटावर बसायला जागा मिळते. तिथं बसून पक्षी किडीला बरोबर शोधून आपली पोटपूजा करू शकतात. आता या सापळा पिकांची पूर्वतयारी कधी आणि कशी करायची? जेव्हा आपण सोयाबीनचं बियाणं विकत घेऊ किंवा जमवू तेव्हाच आपल्याला सापळा पिकाचीही बियाणे जमवायची आहेत. आता सोयाबीनबरोबर आपण एरंड आणि मका ही सापळी पिकं लावत आहोत. त्यासाठी आपल्याला त्यांचीही बियाणं एकतर विकत आणावी लागतील किंवा जमवाजमव करावी लागेल. एरंड आपल्याला आपल्या सोयाबीनच्या 4ही बाजूनं बाउंड्रीवर लावायचं आहे. साधारण दर 5 फुटावर एक झाड अशा पद्धतीने त्याची लागवड करावी आणि मका आपल्याला मुख्य पिकात अशी विस्कटून लावायची आहे, म्हणजे पिकात सगळीकडे मक्याची तुरळक ताटं उगवतील आणि किडीला आकर्षित करतील. त्या दृष्टीने तुम्ही किती बियाणं जमवायचं आणि आणायचं ते ठरवू शकता. सापळा पिकाबरोबरच आपण सोयाबीनमध्ये आंतरपिकं घेतली तर त्याचाही फायदा कीड नियंत्रणात होतो बरं का. सोयाबीनमध्ये आपण तुरीचं आंतरपीक घेऊ शकतो.
त्यामुळेही कीड नियंत्रणाला काही प्रमाणात आळा बसतो. तो कसा? आता सोयाबीनवर पडणारी कीड ही तूर खातेच असं नाही, पण जेव्हा आपण सोयाबीनमध्ये तुरीसारखं आंतरपीक लावतो तेव्हा याचा फायदा कसा होतो? किडीला सोयाबीनच्या एका रोपावरून दुसऱ्या रोपावर उडताना तुरीचा अडथळा तयार होतो. त्यामुळे किडीचा शेतात प्रसार होण्याचा वेगही कमी होतो आणि त्याचमुळे सोयाबीनमध्ये तुरीचं आंतरपीक घेताना 4:1, 4:2, 6:1 असं प्रमाण ठेवावं. सापळा पिकांचे आणि आंतरपिकांचे प्रामुख्याने 2 फायदे आपल्याला होतात. पहिला म्हणजे सापळा पिकांचं निरीक्षण केल्यावर आपल्याला समजतं की आपल्या शेतावर कोणती कीड यायला लागली आहे, ती कधी यायला लागली आहे, म्हणजे आपल्या पिकावर किडीचा जो हल्ला होणार आहे त्या हल्ल्याची आपल्याला आगाऊ सूचना मिळते. दुसरा फायदा म्हणजे सापळा पिकं, आंतरपिकं आपल्याला अतिरिक्त उत्पन्नही मिळवून देऊ शकतात. समजा सापळा पीक म्हणून एरंड लावला असेल तर एरंडाच्या बिया आपण बाजारात विकून 4 पैसे एक्स्ट्रा कमवू शकतो. सोयाबीन बरोबरच तुरीच्या आंतरपिकातून सुद्धा एकरी चांगलं 20 ते 25 हजार रुपयापर्यंत उत्पन्न आपल्याला मिळतं. तर मित्रमैत्रिणींनो, सापळा पिकं, आंतरपिकं, निमार्क, दशपर्ण्यार्क यांचा वापर करून प्रभावित कीड नियंत्रण करता येतं हे आपण पाहिलं. पण त्यासाठी आपल्याला पेरणीच्या आधीच त्याची पूर्वतयारी करावी लागते हे विसरायचं नाही. म्हणूनच पेरणीच्या आधी कडक उन्हात नांगरणी करणे, जुन्या कीडग्रस्त पिकांची योग्य विल्हेवाट लावणे, आंतरपिकं, सापळा पिकांची बियाणे जमवणं, निंबोळ्या गोळा करणं, दशपर्ण्यार्क तयार करणं ही कामं आपल्याला तातडीने करावी लागतील. त्यामुळे पुढे करायच्या कीड नियंत्रणावरचा तुमचा खर्च कमी होऊन तुमच्या नफ्यात भर पडायला मदत होईल. चला, या सत्रात इतकंच. पुन्हा भेटू पुढच्या सत्रात नवीन काहीतरी शिकायला. पण लक्षात आहे ना, टेन्शन घेऊ नका, हसत खेळत शिका.